त्याच्यावर नाही ते काढायचं. काढायचं. दीपाली ते तुला टिरी ट्री. तू छाया देते सगळ्यांना मला. द्या. गेला एकदम मदर ट्री. मराठीच्या अपकमिंग एपिसोडमध्ये एक नवा ट्विस्ट आला आहे. मुख्य म्हणजे बीबीच्या घरामध्ये संतूर या साबणाचे काही टास्क सुरू झाले आहेत आणि त्यामध्ये टीम ई आणि टीम बी अशा दोन टीम पडल्या आहेत. टीम ए मध्ये विशाल, अनुश्री, सागर आणि राखी असे आहेत, तर टीम बी मध्ये तन्वी, संकेत, राकेश, प्रभू आणि रेवा आहेत. तर टीम ए ने विजय मिळवला आहे. तर विजय मिळवलेल्या टीमबद्दल बिग बॉस नक्की काय म्हणतील आणि त्यांना आता नवी कोणती जादूची किल्ली मिळेल हे जाणून घेण्यासाठी बिग बॉस मराठीचा नक्की पहा.